स्पोर्ट्स अँड कल्चरल क्लब सालिगांवचे प्रेसिडेंट श्री पाटील आणि सेक्रेटरी मधु पेडणेकर. आज सकाळी म्हाका चंद्रिका मॅडमीन फोन केलो आनी म्हटलें की सालिगांव स्पोर्ट्स आनी कल्चरल क्लब आसा तांचें कॉम्पिटिशन आसा आनी तुका थंय वचपाक जाय जज करपाक. जेन्ना आमी कॉम्पिटिशनां म्हणटा तेन्ना स्कुलांनी चडशी जाता किंवा कॉलेजींनी जाता आनी व्हडल्या स्टेजीचेर जाता. पण आपल्या वाड्याचेर किंवा आपल्या गांवांत कोण तरी इनिशिएटीव घेवन घरातल्या भुरग्यां खातीर बायलां खातीर जेन्ना कॉम्पिटिशन करता तेन्ना बरें दिसता. कारण आमच्या बायलां मदीं आमच्या भुरग्यां कडेन खुबशी कला आसा आनी ती कला भायर काडपा खातीर आमी जर असलें कॉम्पिटिशन दवरलें तर हांगासर फोव जे केल्ले आसा वेगळे वेगळे फोवाचे कटलेट, फोवाचे इडली, फोवाची खीर, फोवान टेंडर कोकोनट आडसळाची ती कातली घालून फोव केल्ले आसा. अशे वेगळे वेगळे तरेचे फोव हांगासर टेस्ट करपाक मेळ्ळे आनी मनाक बरें दिसलें की बायलां भितर इतली कला आसा. आमकां बरें बरें रांदपाक येता, बरें बरें खाणां करपाक येता आनी तेची तोखणाय ह्या क्लबान घेतलेली आसा. भुरग्यांनी बायलांनी हांगासर रांगोळी घातलेली आसा, दिवाळेची थीम धरून रांगोळी घातलेली आसा. कळटा की सगळ्यांच्या भितर कितली कला आसा आनी ती कला जर आमी फुडें वाडयली, फुडें व्हेली तर आमकांच फायदो जावंक शकता. ही कला जी आसा तुमचे कडेन ती हांगासरूच दवरूं नाका, फक्त स्वता रांदून स्वता खावं नाका, पण हेका वाडया. म्हणजे भायर खंय तरी दाखोवपा खातीर ही कला तुम्ही दुसऱ्यांक शिकोवंक शकता किंवा हे कले पासून तुम्ही आनी इनकम किंवा पयशे जोडूंक शकता. जर हीच जर रांदपाची जी कला आसा, रांगोळी घालपाची कला किंवा आकाश कंदील करपाची जी कला आसा ती जर बरे भशेन फुडें वाडयली तर एक बरो इनकम आमकां मेळूंक शकता. आनी म्हाका दिसता की हांगासर जो क्लब आसा तेचे प्रेसिडेंट किंवा सेक्रेटरी आनी हांगासरले ह्या वाड्या वयले जे भुरगे आसा ते हांगासर सगळ्या लोकांक एकठांय करपाक सोदता. वाड्यावयले आराडकार आणि बाकीचे मला सांगायला जास्ती खुशी होती. या वाड्यामध्ये मला येऊन जवळजवळ 27 वर्ष झाली राहायला. पण या अगोदर फक्त बेस्तारचा एक भजन सोडल्यानंतर काहीच कार्यक्रम होत नव्हता. पण गेल्या वर्षी सडन आमच्या काही पोराने एकटे झालेले माझ्याकडे काका असं त्यांनी ठरवलं आहे आणि तुम्ही आम्हाला हात द्याल का. मी म्हटलं असं कार्यक्रम असेल तर मी सदैव तुमच्याबरोबर आहे असं म्हणून त्यावर्षी आम्ही 19 डिसेंबरला एक रॅली काढली. फर्स्ट स्टार्टिंग म्हणजे रॅलीपासून आमचा जो कार्यक्रम चालू झाला तो धडाका असाच चालू ठेवला. त्याच्यानंतर आम्ही क्रिकेट टुर्नामेंट ऑर्गनाईज केला. त्यानंतर भजनी स्पर्धा केली आणि बरे बरे भजन गायक आणि बरे बरे कलाकार येऊन त्यांचे आपापले कार्यक्रम सादर करून आमच्या वाड्यावरच्या लोकांचं मनोरंजन केलं. त्याचप्रमाणे या क्लबाचंही नाव अख्ख्या गोव्यावर पसरवलं. त्यातच हे घेऊन जे मला जे हे झालं का नाही ते घेऊनच यावर्षी आम्ही परत आकाश कंदील स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आणि एक्स्ट्रा म्हणजे पोह्याची स्पर्धा ऑर्गनाईज केली. आमच्या मनाप्रमाणे ह्याबद्दल आम्हाला प्रतिसाद मिळेल का नाही याचा हे होतं, शंका होती. पण पोहेच्या स्पर्धाला तर आमच्या मनाच्या पेक्षा जास्तीच उत्तेजन मिळालं आणि आमच्या सगळ्या बायका हिरिरीनं पुढं सोडून भाग घेतल्या आणि छानपैकी मी काय खाल्लं नाही पण मॅडमने खाऊन ते डिसिजन दिलं म्हटल्यानंतर आमच्या बायकांनी बरोबर बरंच रांधलं असणार याची गॅरंटी मी देतो. नमस्कार, मी अस्मिता पाटील. सालमोना वाड्यावरती आजकाल खूप छान प्रोग्राम्स अरेंज केले जातात. तर कल्चरल ग्रुप एक इथं स्थापन केलेला आहे. याच्या आधी शर्वाणी मंदिरमध्ये फक्त गुरुवारी प्रसाद भजन असं सगळं व्हायचं. पण इथल्या यूथने एक स्वतःचा एक कल्चरल ग्रुप स्थापन करून आपल्या वतीने वेगवेगळ्या स्पर्धा इथे आयोजित केल्या जातात आणि ही प्रथा मागच्या वर्षीपासून सुरू केलेली आहे. मागच्या वर्षी आकाश कंदील स्पर्धा तसेच रांगोळी स्पर्धा अशा ठेवल्या होत्या. तर यावर्षी त्यांनी परत पोहा मेकिंग कॉम्पिटिशनही ठेवलेलं आहे. यामुळे काय झालं की घरामध्ये असणाऱ्या गृहिणींना स्वतःमध्ये असणाऱ्या ज्या काही कला आहेत
त्या बाहेर येण्यासाठी त्यांना एक प्लॅटफॉर्म त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्यामुळे आपल्या रोजच्या आयुष्यातून जगण्यातून काहीतरी वेगळं करण्याचं आणि स्वतःला सिद्ध करण्याचं काम या स्पोर्ट्स क्लबनी खूप चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. त्याच्यासाठी त्यांची मी खूप आभारी आहे आणि त्यांनी असंच प्रत्येक वर्षी काहीतरी नवनवीन स्पर्धा ठेवून इथल्या महिलांना उत्तेजन द्यावं, तसेच त्यांचे कलागुण जे काय आहेत ते बाहेर त्यांनी अशा प्रकारे बाहेर काढावेत असं मी त्यांना आवाहन करते आणि याच्यासाठी थँक्यू सो मच. आज दिवाळीच्या निमतान तशी भाऊबीज आसा. एका लागून श्री शर्वाणी युनायटेड स्पोर्ट्स अँड कल्चरल क्लब सालमोना सालिगांव हांच्यांनी शर्वाणीच्या देवळान रांगोळी स्पर्धा तशीच पोवांची स्पर्धा दवरलेली. हातून आमच्या बायलां भुरग्यांनी खुबूच प्रतिसाद दिलो आमकां आणि तरेतरेची रांगोळी पळोवपाक मेळ्ळी. तशेंच पळोवंक नासलेले चाखूंक नासलेले अशे फोवूय पळोवंक मेळ्ळे आणि हें कॉम्पिटिशन बरेंच जालें अशें म्हाका दिसता. आणि अशेंच आमकां फुडाराक बरे अशे स्पर्धा दवरपाक मेळची अशें हांव शर्वाणी मातये कडेन विनंती करतां आणि तिचो आशिर्वाद आमकां असोच मेळचो.